नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळया आयचे खबरो. कारवारच्या अस्नोटी श्री वीर महासती देवीली वार्षिक दिवजा जात्रा उत्साहात साजरी झाली. दीपावली झाली की जात्रेचो ऋतुमान सुरू जाता. कारवार तालुक्यात पहिली जात्रा जाता ती अस्नोटी श्री वीर महासती देवीली दिवजा जात्रा. त्यानंतरच कारवार तालुक्यात बाकीचे जात्रा सुरू जातात. दर वर्षाक दीपावलीच्या तिसरे दिवसाक अस्नोटीच्या श्री वीर महासती देवीलो दिवजा जात्रेचो वार्षिक उत्सव संपन्न जाता. या वर्षाक आयतवार 3 नोव्हेंबर 2024 दिसा ही जात्रा मोठ्या उत्साहात साजरी झाली. या जात्रेची पौराणिक आख्यायिका असा. वीर योद्धा श्री तुळशी पुरुष हेमगेल धर्मपत्नी श्री वीर महासती देवी आपल्या घोवाल्या वीर मरणानंतर सती गेल्ली अशी आख्यायिका असा. अस्नोटी ग्रामदेव श्री रामनाथ देवळाच्या आवारा बाजून श्री वीर महासतीले देऊळ असून वीर योद्धा श्री तुळशी पुरुषाले पेड या वीर महासती देवळापासून अंदाज 1 किलोमीटर अंतराचेर असा. उत्सवा दिसा सकाळी या वीर महासती देवळाकडेन पारंपरिक धार्मिक विधिविधान जावन श्री वीर महासतीले कुळावी कोंकण मराठा समाजाचे देसाई, साळुंके आणि नाईक कुटुंबीय आपापल्या सेवा रूपान दाल्ले शेल, बायला दिवजा तर बालकुमारिका हातारे नावाच्या प्रथेची पारंपरिक सेवा देवाक अर्पण करतात. श्री तुळशी पुरुषाला पेडा खिंचान दिवसकांनी दिवज पेटवून घेऊन परंपरेप्रमाणे दिवजा पेटवून बोडार घेऊन चलत श्री वीर महासती देवळाकडे येऊन श्रीच्या देवळाक 5 प्रदक्षिणा काढून दिवजा देवळाकडे सकल दवरतात. या वेळार शेल आणि हातारे दिवच्या सेवेकराली विशेष धार्मिक प्रथा पूर्ण झाल्यानंतर श्री वीर महासतील्या देवळाक 5 फेरे मारतात. विशेष म्हणल्यार या श्री वीर महासती देवील्या पुजारी म्हण ब्राह्मणा बदलाक पारंपरिक स्थानिक सुधीर कुटुंबूच हे धार्मिक कार्य फाटी लागूच्यान चलोवन व्हरतात. दर वर्षाप्रमाणे या वर्षाक सुद्धा कुळाव्यान आणि भक्तान विशेष सेवा अर्पण करून श्रीच्या कृपा प्रसादाचो लाभ घेऊन कृतार्थ झालात असे श्री वीर महासती देवीले पारंपरिक सेवा कुटुंबाचे पुजारी श्री कमलाकर राई सुधीर हे मी प्रसार माध्यमाक माहिती दिला. अंकोला कोमरपंत समाजाची पारंपरिक दीपावली विशेष ग्रामीण खेळाची स्पर्धा. आम्ही आमगेल्या संस्कृतीप्रमाणे प्रत्येक सण परब वेगवेगळ्या पद्धतीत साजरे करतात. जाल्यार आधुनिक काळात ग्रामीण क्रीडेचो लोप जातलेलो असा हे पळोवंक मेळटा. जाल्यार कारवार जिल्ह्यात पारंपरिक जुन्या ग्रामीण खेळाची परंपरा जपून दवरली असा. असे रोमांचकारी खेळ पळयत जाल्यार खूब खोशी जाता. असे जुने ग्रामीण खेळ जिवंत आशिल्ले साक्ष म्हणल्यार कारवार जिल्ह्याच्या अंकोलात दीपावलीच्या बलिपाडव्या दिसा स्थानिक क्षत्रिय कोमरपंत समाज बांधवालो ऐतिहासिक असो चलत येयलो रोमांचकारी खेळ म्हणल्यार कट्टान मान घेवचो खेळ. हो खेळ विशेष करून अंकोला आणि कुमटात मात्र दीपावली संदर्भात खेळतात. या खेळाक स्थानिक होंडे आट असे म्हणतात. या वर्साक या खेळाची स्पर्धा हजारांशी वीक्षकाल्या उपस्थितीत झाली. कोमरपंत समाजाचे लक्ष्मेश्वर आणि होन्नेकेरी गावचे 2 पंगड भाग घेतात. तितूंतले लक्ष्मेश्वर पंगड कुंभारकेरीच्या कळस देवस्थाना खिंचान गेल्ले श्री शांतादुर्गा देवस्थाना मुखाल्ल्या होन्नेकेरी पंगडा समोरासमोर मेळटात आणि गावचे ज्येष्ठ या खेळाक खेळूक चालना दितात. या खेळाचे नियम ठरयले उरतात. धिंबे सकल मात्र ही कट्ट मारची नियम चुकोवंक जायना. ल्हान ल्हान चुका जाल्यार बी समजून घेवन शांतियुतपणान हो खेळ जाता. अखेर श्री व्यंकटरमण देवस्थानात वचून एकमेकाली चूक भूल माफ करून निर्णायक या खेळात कोण समरवीर म्हणून ठरवून मोगे हे फळ दिवन या दीपावलीच्या कट्टमान खेळाची सांगाता करतात. हो रोमांचकारी खेळ पळोवंक हजारांशी लोकांन गर्दी केल्ली. ಸೀದಾ ಬಂದವು ಕಾಗದಿಂದ ಬಂದವು ಚೀಟ್ ಕಾಲಿ ಬಿದ್ದು ಮೇಲೆ ಕಾಲಿ ಮೇಲೆ
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार अंकोला लॉरी अपघातात बेकायदेशीर गोरवाचो साठो चालक फरारी अंकोला बाळेगुळी लागी नादुरुस्ती जाऊन थांबयिल्ल्या वाहनाक फाटल्यान धडक दिल्ल्या वाहनात बेकायदेशीर गोरवा व्हरचे प्रकरण उजवाडा येले हेजेन मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर गोरवा कत्तलखान्यात व्हरच्या प्रकरणाचो खुलासो झालो या अपघातात दोन्ही वाहनाची मोडतोड झाला अपघात झालेल्या वाहनात आक्रमक रीतीन व्हरचे 2 बैल 4 रेडे 9 म्हशी पोलिसांनी ताब्यात घेतले या अपघातात 3 जनावरांक जखम जाल्ले असून या वाहनाचो चालक अपघात झालो तसो लॉरी सोडून फरार झालो वाहनात आशिल्ल्या सगळ्या जनावरांक चारो घालून तेमकां सावळेत आसऱ्याक दवरला या वाहनात हाडिल्ली गोरवां खिंच्यान हाडिल्ली आणि खंय व्हरची हो व्यवहार केन्नाच्यान सुरू जाता हेजो खुलासो करचो जाल्यार वाहन चालक फरारी आसा फरारी वाहन चालकालो शोध कार्य सुरू आसा तेगेले अटके नंतरच या प्रकरणाचो खुलासो जातलो पोलीस पुढील तपास करतेर आसात कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू सीबीएसई एप्लिकेशन नंबर 830173 एडमिशन सुरू आसा नर्सरी प्री केजी एलकेजी यूकेजी आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळात सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670 इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।